हे जे पालक मंत्री आहेत ज्या दिवशी गेले त्या दिवशी त्यांना दिल्लीला बोलवलं होतं, घाबरत घाबरत दिल्लीला गेले। हे हिंदुत्व शिंदे वगैरे काय कशासाठी गेलेले, यांनी कमवलेली बेसुमार अ ज्याला आपण म्हणतो की जिची दाखला देता येणार नाही अशी जी संपत्ती जमवलेली आहे ज्याचा ते हिशोब देऊ शकत नाही, आणि या सगळ्याच्या भीतीमुळे ईडीमुळे हे पळालेले आहेत। ती हिंदुत्वाची नोटीस होती, त्या नोटीसवर बाळासाहेबांनी ती मला पाठवली होती की गुलाब तू आता रस्ता सोड आणि हिंदुत्वाकडे जा। म्हणून एक गोष्ट सांगतो, जिल्हा प्रमुख माझ्या शेजारी बसले, हे जे पालकमंत्री आहेत ज्या दिवशी गेले त्या दिवशी त्यांना दिल्लीला बोलवलं होतं, घाबरत घाबरत दिल्लीला गेले, दिल्लीवरनं परत मुंबईत आले, मला स्वतःला फोन केला, साहेब माझी अडचण आहे, मी थांबू शकत नाही, मला अशी अशी नोटीस दाखवली आहे, मी इथे थांबू शकणार नाही, आणि मग घाबरून पळालेले आहे। हे हिंदुत्व शिंदे वगैरे काय कशासाठी गेलेलं आहे, यांनी कमवलेली बेसुमार अ ज्याला आपण म्हणतो की जिची दाखला देता येणार नाही अशी जी संपत्ती जमवलेली आहे ज्याचा ते हिशोब देऊ शकत नाही, आणि या सगळ्याच्या भीतीमुळे ईडीमुळे हे पळालेले आहेत, यांना काय हिंदुत्वाचा बाळासाहेबांचा तुम्हा आम्हा शिवसेनेचं काय पडलेलं नाही, आणि हे त्यामुळे शिवसेना सोडून तिकडे गेले, तिकडे नाही गेले असते तर जेलमध्ये गेले असते। होय, आम्हाला अभिमान आहे संजय राऊत साहेबांचा, संजय राऊत साहेबांचा अभिमान आहे, त्यांच्यावर ईडीने खोट्या केसेस दाखल केल्या, पण आज शिवसेनेचा योद्धा आज 2 महिने झाले तरी सुद्धा आर्थर रोड जेलमध्ये आहे, त्यांनी सांगितलं मोडीन पण वागणार नाही, शिवसेनेचा बाळासाहेबांचा खंदा शिवसैनिक आहे, त्यांनी शिवसेनेसाठी कोणाच्या भिकेला भीक घातली नाही, आणि त्यांनी सांगितलं की मला किती महिने आत्मय ठेवता ते दाखवून द्या, परत बाहेर आल्यानंतर या 40 गद्दारांचा समाचार घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असा एक खंडा शिवसैनिक आज शिवसेनेकडे आहे, संजय राऊत साहेबांच्या ह्याच्या रूपाने आपल्याला भेटलेला आहे। तर मित्रांनो, ती हिंदुत्वाची नोटीस होती, त्या नोटीसवर बाळासाहेबांनी ती मला पाठवली होती की गुलाब तू आता रस्ता सोड आणि हिंदुत्वाकडे जा।